नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज किचनमध्ये आपण महाराष्ट्रातील स्पेशल डिश बनवतोय। आपण आज करणार आहोत कोथिंबीरची वडी। सगळ्यांना आवडणारी कुरकुरीत आणि अतिशय चविष्ट अशी कोथिंबीरची वडी कशी करायची हे आपण आज बघूयात। ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर तुम्ही नेहमीप्रमाणेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब नक्की करा। तर बघूयात आपण काय काय साहित्य घेतलंय। कोथिंबीरची एक जुडी त्याची पानं धुवून बारीक चिरून घेतली आहे। 1.5 कप बेसन, 2 छोटा चमचा लाल तिखट, हिंग, 1 चमचा हळद, 2 चमचे हिरव्या मिरचीची आणि आल्याची पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा लिंबाचा रस, 1 चमचा साखर आणि तेल। याबरोबरच आज आपण ह्या कोथिंबीरीच्या वड्या डीप फ्राय करणार आहोत, म्हणून आपण थोडं जास्तीचं तेल घेणार आहोत। जवळजवळ 3 कप शॅलो फ्राय करण्यासाठी आपल्याला पाव ते अर्धा कप तेल पुरेसं असणार आहे। तर आता सुरू करूयात एका परातीत। सुरुवातीला कोथिंबीरची चिरलेली पाने घेऊयात, मीठ, हिंग घालूयात, हळद, 2 चमचे हिरव्या मिरचीची आणि आल्याची पेस्ट। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, जसं तिखट आवडेल तसं। चवीप्रमाणे मीठ, पांढरे तीळ, 3 छोटे चमचे तेल, हे सगळं छान मिक्स करून घेऊयात। त्यानंतर आपण त्यात घालूयात 2 छोटे चमचे लाल तिखट, त्यानंतर हे जे बेसन आहे ते थोडं थोडं घालून आपण ह्याचा एक गोळा मळून तयार करूयात। त्यानंतर आता आपण ह्यामध्ये लिंबाचा रस घालूयात। आपण कोथिंबीरीत मीठ, साखर आणि लिंबाचा रस घातल्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच आपण हे बेसन जे आहे ते मळून त्याचा गोळा तयार करू शकतो। जर तितकं आवश्यकतेच्या इतकं पाणी नाही सुटलं तर आपण थोडंसं पाणीसुद्धा ह्याच्यासाठी वापरू शकतो। थोडं थोडं करून सगळं बेसन ह्याच्यात मिक्स करून घेऊया आपण सगळं। म्हणजे 1.5 कप जे बेसन आहे ते आपण वापरून हा गोळा मळून तयार केला। ह्याचे 2 छोटे भाग केलेत मी। आता आपण हे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे। तर हे वाफेवर शिजवण्यासाठी एक तर आपण हे कुकरच्या डब्यात ठेवून कुकरमध्ये शिजवून घेऊ शकतो, किंवा हे मी इथे चाळणी घेतली आहे, ह्याच्या कडा आणि ह्याच्या तळाला तेल लावून घेऊ आणि हे जे आपण पीठ मळलेले आहे तो गोळा त्याला आपण व्यवस्थित ह्यामध्ये ठेवून घेऊयात ह्या चाळणीत। ह्याच्याऐवजी तुम्ही केक टीन किंवा कुठलेही दुसरं भांडं घेऊ शकता। त्यानंतर ही चाळणी मी ह्या टोपावर ठेवलेली आहे। तर इथे सर्वात आधी मी टोपात पाणी गरम करत ठेवलं आहे आणि मग त्यावर मी ही चाळणी ठेवली। त्यानंतर आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं मध्यम आचेवर ह्याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे। 15 मिनिटानंतर मी हे झाकण काढते। तर तुम्ही इथे बघू शकता की हे आपलं पूर्णपणे वाफेवर शिजलेलं आहे। त्यानंतर
थोडंसं गार करून झाल्यावर ह्याचा आपण कापून वड्या करूया। आपल्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठ्या आकाराचे तुकडे आपण करू शकता। अशा प्रकारची ही कोथिंबिरीची वडी आपली वाफेवर शिजवून किंवा उकडून तयार झालेली आहे। याच्या पुढची जी आपली स्टेप असणार आहे ती आपण ह्याला तळून घेतोय। मी आज इथे डीप फ्राय केलाय, तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा करू शकता। मी आधी सांगितल्याप्रमाणे तर छान खरपूस तळून घ्यायचं आहे। दोन्हीकडून हलक्या ब्राऊन होईपर्यंत आपण ह्याला तळून घेऊयात। तर कोथिंबीर वड्या तळून तयार आहेत। खूप चविष्ट आणि झटपट अशा बनणाऱ्या कोथिंबीर वडी ही आपण आज तयार केलेली आहे। तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने कोथिंबीर वडी तयार करा। तुमचा अभिप्राय कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा।